श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी वक्तांनो आजचा जो मंत्र मी सांगत आहे तो मंत्र हा गरिबीकडून श्रीमंतीकडे नेणारा अद्भुत मार्ग ज्याने हा मंत्र जपला त्याचं नशीब उजळलं कर्ज संकट गरिबी सर्व नाहीसे झाले आणि आयुष्य भरभराटीने फुललं या मंत्राचा जप केल्याने जीवनात धन संधी आणि आत्मविश्वास वाढतो हा मंत्र श्री स्वामी समर्थांचा धनप्रदायक मंत्र आहे तो फक्त पैसा नाही देत तर तो संधी देतो श्रद्धा देतो आणि भाग्य जागृत करतो हा मंत्र फक्त श्रद्धेने रोज सकाळ संध्याकाळ एकशे वेळा जपा ज्याने हा मंत्र सकाळ संध्याकाळ श्रद्धेने जपला त्यांच्या आयुष्यातून गरिबी कर्ज आणि दुःख तात्काळ नाहीसे झाले स्वामी समर्थांनी त्यांचं नशीब बदलून टाकले भाग्याचे दरवाजे उघडले आणि धन पैसा यश त्यांच्या पावलाशी जोडले गेले स्वामी भक्तांनो आजपासून या क्षणी तुम्हीसुद्धा हा मंत्र श्रद्धेने रोज सकाळ संध्याकाळ जपा स्वामी समर्थ महाराज तुमच्या आयुष्याला समृद्धीची ओळख देतील हा मंत्र आहे गरिबीकडून श्रीमंतीकडे नेणारा जिवंत चमत्कार चला आपन ही पुडिल पन, दर, वन, तर मग आपणही पुढील काही मिनिटे मंत्र जप करूया पण मंत्र जप करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज टाईप करा चला तर मग स्वामी भक्तांनो आपणही आजच्या या अद्भुत आणि चमत्कारिक मंत्राला सुरुवात करूया ओम श्री स्वामी समर्थाय धनप्रदाय नमोस्तु ते ओम श्री स्वामी समर्थाय धनप्रदाय नमोस्तु ते ओम श्री स्वामी समर्थाय धनप्रदाय नमोस्तु ते ॐ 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 श्री स्वामी समर्थाय धनप्रदाय नमोस्तु ते